या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। त्यांची वेळच बनून आली काळ। सिंधुदुर्गात उभं राहतंय मार्केट यार्ड आणि अमेरिकेतही चतुर्थीचा उत्साह। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। पर्यटन हा शाप की वरदान असा प्रश्न कोणी विचारल्यास सध्या परिस्थितीत काय उत्तर द्यावं हा यक्ष प्रश्नच असतो। एकीकडे केरळ सारख्या राज्यानं निसर्ग जपून पर्यटनातून केलेली प्रगती दिसते आणि काही ठिकाणी पर्यटनाच्या नावावर माजलेली अनागोंदी दिसते। त्यामुळे पर्यटनाच्या नावाखाली पर्यावरणाचा ऱ्हास, पर्यटनाच्या नावाखाली झालेला असा विकास कोकणला परवडणारा नाहीये। इथल्या पर्यावरणाचं, संस्कृतीचं रक्षण करून शाश्वत असं पर्यटन इथं वाढायला हवं। जगातल्या कुठल्याही प्रांताला जेवढं निसर्गानं भरभरून दिलेलं नाही तेवढं कोकणला दिलंय। पिढ्यानपिढ्या शाश्वत रोजगार देण्याची क्षमता कोकणात आहे। याची दूरदृष्टी मात्र राज्यकर्त्यांकडे अजूनपर्यंत दिसून आलेली नाही। जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था फक्त पर्यटनावर अवलंबून आहे। निसर्गाला कोणतीही बाधा न पोहोचवता अनेक देशांनी ते करून दाखवलंय। भारतातही हे शक्य आहे। इथला निसर्ग, इथली संस्कृती, इथली मातीची घरं हे खरं कोकणचं वैभव आणि हेच पाहण्यासाठी पर्यटकांचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढणार आहे। त्यासाठी लोकांची मानसिकता बदलायला हवी, प्रशासनानं उदासीनता झटकायला हवी आणि राज्यकर्त्यांनी शाश्वत विकासाची दृष्टी घ्यायला हवी, एवढंच। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। राजवाडा परिसरात माड कोसळून संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे अंजिवडे येथील हे दोघे जागीच गतप्राण झाले। अंजिवडे येथील हे युवक सावंतवाडी इथं भजनासाठी आले होते। भजन आटपून जात असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला। यावेळी त्यांच्यासोबत काही क्षण आधी असणाऱ्या गौरव शिर्के यांनी हा दुर्दैवी प्रसंग सांगितला। आणि आम्ही राजवाड्यापर्यंत एकत्र आलो होतो। त्यांच्या 2 व्हीलरवर होते, मी 4 व्हीलरवर होतो। राजवाड्याकडनं मी त्यांना सांगितलं की सावकाश जावा आणि उद्या मी पंपस लाईनला गेलो, ते सरळ गेले आणि तळ्याला एक राऊंड मारून येतो तोपर्यंत हा प्रसंग घडला। मी जेव्हा आलो तिकडे त्यावेळी बघतो तो नेल्सन होता आणि 2-3 माणूस होते, झाडाखाली ते अडकलेले होते। पोलिसांना 3 ते 4 फोन केले, पण पोलीस नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास पोलिसांनी तिथे यायला लावला। पण जेव्हा आम्ही त्यांना तिकडे काढलं बाहेर, त्या पोलिसांचे उलटसुलट प्रश्न होते की तुम्ही आम्ही याच्या अगोदर का काढलं त्यांना, असे प्रश्न त्यांनी केले। पण तेव्हा ज्यांना सांगितलं जर जीव असला तर ते वाचले असते।
एकाच्या डोक्यावर पडलं, दुसऱ्याच्या छातीवर झाड पडलं. एक पोरगा आहे तो 24 वर्षाचा आहे आणि दुसरा 19 वर्षाचा जो 11वीत आहे. त्यांच्या आईबाबांवर आणि त्यांच्या कुटुंबांवर आज अतिप्रसंग दुःखाचा घडलेला आहे आणि याला जबाबदार कोण हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. 5 मिनिटापूर्वी आमच्याबरोबर होते आणि 5 मिनिटात हा प्रसंग घडावा. आमचे जे कोण नातलग जरी नसले तरी त्यांनी 8 दिवसात आम्हाला एवढा जीव लावला होता ना की त्यांच्या घराप्रमाणे आम्हाला पण त्यांची हळहळ जाणवते. अंधारे म्हणून बुवा होता, तो गायक होता. तो फक्त त्याने एवढं पण सांगितलं का की गौरव दादा, तुझ्या शब्दासाठी मी गोव्यावरनं आज भजनासाठी तुझ्याकडे येतोय, मला पैशाची अपेक्षा नाही. आणि त्याच्याबरोबर त्याचा एक भाऊ होता समीर म्हणून, हे दोघं जण होते. राहुल पंधारे होता, तो बुवा होता. आतापर्यंत 8 दिवस झाले त्यांनी भजनं केली आमच्याकडे. राजवाडा परिसरात माड कोसळून संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे अंजिवडे येथील हे दोघे जागीच गतप्राण झाले. अथक प्रयत्न करून त्यांना बाहेर काढण्यात आलं, मात्र अंगावर माड कोसळल्यानं ते जागेवरच ठार झाले. माडासह विजेच्या तारा अंगावर कोसळल्यानं संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे यांना वाचवणं शक्य झालं नाही. त्यांची वेळच काळ बनून आल्याची खंत उपस्थितांनी व्यक्त केली. या घटनेनंतर माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी पालिकेला माहिती देताच घटनास्थळी सावंतवाडी पालिकेच्या यंत्रणेसह बंब दाखल झाला. उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णवाहिका देखील दाखल झाली होती. मात्र दोघांपैकी एकाचा मृतदेह हा माडाच्या खाली सापडल्यानं तो बाहेर काढण्यासाठी बरीच कसरत करावी लागली. सामाजिक बांधिलकीचे संजय पेडणेकर, रवी जाधव यांनी कटरच्या सहाय्यानं माडाचे 2 भाग केल्यानं मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. पालिकेचे पांडुरंग नाटेकर, दीपक म्हापसेकर, संजय पेडणेकर, रवी जाधव, मोहसिन मुल्ला, जोसेफ आल्मेडा, रॉक डॉन्टस, अर्चित पोकळे, लादू रायका, नंदू गावकर, अखिलेश कोरगावकर आदींसह शहरातील युवकांनी बचाव कार्यात सहभाग घेत मृतदेह डॉक्टर आणि पोलिसांच्या ताब्यात दिला. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करून देण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमित कोते, प्रसाद कदम पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. डॉक्टर मुरली चव्हाण यांनी पुढील सोपस्कारासाठी दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवले. दरम्यान पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला. शवविच्छेदनासाठी मृतदेह ताब्यात घेण्यात आले. या घटनेमुळे लाईट गेल्यानं शवविच्छेदन गृह अंधारात गेलं होतं. दरम्यान अंजिवडे येथील हे युवक सावंतवाडी इथं भजनासाठी आले होते. भजन आटपून जात असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला. ओळख पटवण्यासाठी आलेल्या नातेवाईकांनी रुग्णालयातील मृतदेह पाहताच आक्रोश केला. या घटनेमुळे शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अंजिवडे गावासह पंधारे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. राजवाडा परिसरात रात्री दुर्दैवी घटना घडली. अंगावर माड कोसळल्यानं 2 युवक जागीच ठार झाले. यावेळी जीर्ण झाड हटवण्याची मागणी केलेल्या टेम्पो चालक संघटनेकडून नगर परिषद प्रशासनाला जाब विचारण्यात आला. यावेळी संतप्त पवित्रा घेतला. निवेदन मी आहे साक्ष, मी जरी उपनगराध्यक्ष असलो तरी मी टेम्पोवाला आहे पहिला. मी नगरसेवक त्याच्यावर पाहिजे सांगा. आज 2 वर्षापूर्वी त्यावेळी तुमच्याकडे फलक होतो त्यावेळी त्या गोष्टीचं फलक तुम्ही काय बोला साहेब येणार मुख्य अधिकारी म्हणजे तुम्ही सांगा. तुम्ही आता परवा मुख्य इकडे बोलवा.
गरीब कुटुंब आहे त्यांची आर्थिक परिस्थिती आम्हाला माहिती आहे फक्त ते तुम्ही तिथे जाऊन दखल घेतला का? तुम्ही तिथे जाऊन पाणी केली, पत्र दिलं, त्यांनी पत्र दिलं, तुमच्याकडे निवेदन दिलं, तुमची जबाबदारी म्हणून तुम्ही तिथे जाऊन काय केलं? पाणी केली का? तुमची जबाबदारी घेतला का तुम्ही? त्यांनी पत्र दिलं. सर लक्षात ठेवा, आजचा प्रसंग एवढा साधा नाही आहे. त्या आई वडिलांसाठी आज त्यांचं आयुष्य संपलंय, मुलांसाठी एवढा साधा प्रसंग आहे. ज्यावेळी आपल्या बाबतीत होतं ना त्यावेळी प्रत्येकाला कळकळ येते. लक्षात ठेवा, तुम्ही सांगता असं सांगू नका. त्यांनी पत्र दिलं, मी गेलो, तुम्ही खुर्चीवर बसल्या तर तुमची जबाबदारी होती ही. तिथे जाऊन पाणी पण आता संपूर्ण झाडं जिरणार आहे. काय त्या झाडाचा उपयोग आहे का? उपयोग आहे का? मग त्याला जबाबदारी आता कोण राहिला मला सांगा. आम्ही तुम्हाला तुम्हाला एकच लक्षात ठेवा, तुम्ही आता स्वतः की नाही गावात परत रजेवर असलं तरी त्याला बोलून घ्या. ही झाडं सगळी बघा आणि सगळी झाडं तोडून टाका. आता 2 जीव गेले, बिचाऱ्या आई वडिलांना मुलं नाहीची झाली. तुमच्या घरात त्यांना असतं तर काय झालं असतं सांगा. स्थळ आहे तो, बिचारे मजा करायला म्हणजे भजन करायला आले असं होत आहे काय. आणि समजा ते सोडून द्या, हे आमचे सगळे टेम्पोवाले, मी सुद्धा टेम्पोवाले नगर बसतो तरी लक्षात ठेवा. आम्ही तिथे 12-13 जण तिथे बसतात. सकाळचं झालं असतं काय झालं पडलं असतं. गाडीवर जरी पडलं असतं ना तर त्याचं आर्थिक नुकसानच आहे ना ते. वारंवार तुम्हाला एवढं पत्र देऊन तुम्ही दखल घेत नाही म्हणजे का? तुमची पण जबाबदारी आहे तिथे जाऊन पाणी करणं. पाणी करता नंतर नाही असतो तो एखाद्या प्रिमायसेस मध्ये आपण त्यांना पत्र देऊन कळू शकतो. त्यांना आम्ही वारंवार कळवून त्यांना तर सांगतो. किती वेळा पत्र व्यवहार केला आम्हाला दाखवा ते. तुम्ही म्हणता ना राजघराण्याशी तुम्ही पत्र व्यवहार किती वेळा केला ते दाखवा तुम्ही. सगळं बरोबर आहे पण कशाला मग पत्र व्यवहार केलेला आहे. किती वेळा केला ते सांगा ना. समजलं ना आम्हाला काही अर्थ नसतो. आज 2 जीव गेले. तुम्ही त्या परमला बोलून घ्या. ताबडतोब जेवढी गाडा कोर्टापासून बोलत चला, सगळी धोकादायक. एकच आम्ही म्हणत नाही, उद्या सकाळी एक साईड बघाल, दुसरी साईड तिथे राहील सालेवाड्यातली, त्याच्यावर जागा पडेल. सगळी जागा धोकादायक आहे ती. तुम्ही 8 दिवसात सगळी झाडं तोडली पाहिजेत साहेब. आणि अशी जर हानी परत झाली ना तर नगरपालिका जबाबदार तुम्ही असणार. त्याची जबाबदारी तुम्ही घ्या. त्याला जबाबदार तुम्ही त्याला तर तुम्ही तोडायचे लक्षात घ्या. तुम्ही नियम बघितले सांगा ना. आता सुकलेले झाड पण तिथे आहेत, ते तुम्ही तोडलंच नाही. आम्ही दाखवलेली झाडं हे सगळे येऊन गेले आणि हे तिथे बसतात म्हणून. आणि हे आताचा विषय नाही, 2 वर्षापासूनचा विषय आहे. नागवेकर साहेब येऊन गेले, त्याच्यानंतर जिगरे कोण होते ते जिरगे साहेब सगळे होते. ते स्वतः येऊन बघायचे, आम्हाला तेवढी तोंडाला पावडर लावायचे, ओके करतो आणि नंतर काहीच नाही. आणि आता त्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे ना. तिथे बसतात ते सगळे. एखाद्या टेम्पोवर जरी पडला तर टेम्पोत किती माणसं बसलेली असतात त्यांची. त्यांचं पण नुकसानच ना. तुमच्या निष्काळजी बरोबर त्यांचा जीव गेला. जबाबदार कोणते पहिले सांगा तुम्ही. तुम्ही ते सांगा. त्यानंतर हे 2 वर्ष हे सगळे टेम्पोवाले हे सगळे तुम्हाला निवेदन देतात. ती झाडं अजीर्ण झालेली आहेत, ती झाडं धरणीवर आलेली आहेत, झाडं चुकलेली आहेत. ती सगळी झाडं तुम्ही आताच्या तोडा. उद्या सकाळी जर हानी झाली तर ती जबाबदारी कोण घेणार? नगरपालिकेला वारंवार सांगून सुद्धा हे नगरपालिकेने ऐकलं नाही. आणि ज्यांची झाडं आहेत त्यांना नोटिसी पाठवा ना. नोटिसी सुद्धा त्यांना पाठवले नाही, ते पाठवले माहीत नाही. आणि जर ते तोडत नसतील तर नगरपालिकेची जबाबदारी तोडायची. आता आम्ही तेच सांगितलं, ह्याला जबाबदार कोण तो तेवढं आम्हाला सांगा.
की ही बाबा झाडं तोडली नाही. जर मालक जबाबदार असतील तर त्यांच्यावर केस टाका ना, त्यांना जबाबदार धरा नगरपालिकेने, की असं असं तुमच्या झाडांमुळे यांची नुकसानी झाली, की 2 मुलं आता गेली नाही, आई वडिलांना नाही झाली, त्याला जबाबदार कोण? हा. आणि काल जे सकाळ जर प्रकरण घडतं तर 10-12 टेम्पोवाले गेले असते ना तिथे, त्याची जबाबदारी कोण घेणार? लहान लहान मुलं आहेत त्या ठिकाणी. तुम्ही फक्त इथे खुर्चीवर बसता, एसीत हो, तिथे जाऊन बघत नाही. तुम्हाला 2 वर्ष दिलं निवेदन, 2 वर्ष निवेदन जर तुम्ही काय करू शकत नाही, मग तुमच्या प्रचाराचा उपयोग काय? आणि कायम ठरलेला आहे एकच नाही, सगळी सावंतवाडी शहरातली झाडं बघा प्रत्येक ठिकाणी वाढलेली आहेत. कधी फांदी बिंदी तुटेल, काय होईल हे सांगता येत नाही ना. सावंतवाडीत घडलेले प्रकार आहेत सगळे, तरी प्रशासनाला जाग येत नाही. आता आम्ही हे निवेदन असं दिलंय की चीफ ऑफिसर 1 वाजेपर्यंत इथे येत आहेत, निवेदनाला प्रशासनाला विचारणार आम्ही जाब, आणि त्याच्यानंतर आणि जो पण जबाबदार आहे त्याला धरा ना तुम्ही. ज्याला ह्या गोष्टीला जो जबाबदार असेल, प्रशासक असून दे, कोण त्याचा झाडाचा मालक असून काही असून, त्याला जबाबदार धरलं पाहिजे नगरपालिकेने. नाहीतर ते सगळे गाववाले आले आहेत दिंडोळे, ते काय म्हणतात मृतदेह आम्ही इथे घेऊन येतो, आम्हाला निर्णय देईपर्यंत ही जबाबदारी प्रशासनाची राहील. 2 वर्ष निवेदन देऊनही जर तुम्ही दखल घेत नसाल ना, तर खरोखर ही एकदम दुर्दैवी घटना आहे. आज जी दोन मुलं आज गेली गोरगरीब आई वडिलांची, त्यांचं दुःख ते आई वडिलांनाच माहित आहे. ह्यांना काय कळणार? यांना खुर्चीवर बसून कळणार तरी काय? एवढ्या तुमच्या हद्दीत एवढा प्रसंग होऊ नये तुम्ही आज बाहेर दौरे करता, ह्याला जबाबदार कोण? आज हा प्रसंग जर ओढवलेला प्रसंग, ह्याच प्रसंगाला जबाबदार प्रशासनच आहे. ह्यांना 2 वर्ष निवेदन देऊन यांनी दखल घेतली नाही, ह्यांनी आता निर्णय द्यायचा ना काही पुढची वाटचाल संपूर्ण जबाबदारी ह्याचीच असेल. नाही जोपर्यंत हे आम्हाला निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हलवणार नाही. पूर्ण बॉडी आणि संपूर्ण 5000 लोक आम्ही इथे येऊन इथं बसणार. यांनी काय तो निर्णय द्यायचा नाही. ह्यांना जर जोपर्यंत ताळ्यावर घेत नाही ना तोपर्यंत असे प्रसंग होतच राहणार नाही. हे दखलच घेणार नाही. आम्हाला एकामेकाचं नाव सांगता, इलेक्ट्रिक बोर्ड ते सांगता राजवाड्याचं नाव, म्हणजे ह्याला जबाबदार कोण? ह्यांच्या हद्दीत आज हा प्रसंग ओढून जर हे दोडामार्ग जर दौरा करत असतील मग काय उपयोग आहे? रात्री किती वाजता? 11 वाजता घटना घडली ना घटना. आता 10 वाजता आम्ही काय करायचं? रात्रभर ग्रामस्थ तिथे बसून आहेत हॉस्पिटलमध्ये. रात्री 11 वाजता प्रसंग घडून जर आज दोडामार्ग दौरा करता तो कोणासाठी करता तुम्ही? आई वडील आज तिथे बेचण्याचं त्यांना डॉक्टर आणलं आहे तिथे, आणि 3 वाजता अधिकारी सांगतात 3 वाजता येतोय म्हणून. 3 वाजेपर्यंत आम्ही इथे थांबायचं, आणि इथून अंजिवडा जवळजवळ किती किलोमीटर आहे, आणि जायचं केव्हा आणि ते बॉडीचं काय करायचं? इथं जाणून ठेवतो बॉडी, इथे जाणून ठेवतो. तुम्ही करा, तुम्ही दौरे करा बाहेरचे, दौरे करा, तुम्ही दौरे करा बाहेरचे. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. सावंतवाडी शहरात अंजिवडेतील युवकांसोबत घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला. आपल्या संतप्त भावना व्यक्त करत कुटुंबाला मदत मिळवून देण्याची मागणी उपस्थितांनी केली. दरम्यान शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार वैभव नाईक यांनी यावेळी उपस्थित राहत शासनाकडून मदत मिळवून देण्याचा शब्द दिलाय. तुमच्याकडे का विचारायला आलं की त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात? विचारायला आलं गुन्हे दाखल करतात का तुमच्याकडे शस्त्र आहे? तुमचं शस्त्र तुम्ही वापरत नाही. त्यांच्या गळ्यावर गुन्हे दाखल केले गेले, मध्यरात्री लाईट बंद केलं. पण असे काही प्रॉब्लेम झाले की तुम्ही ते तुमचं घेतली पाहिजे नाही करत. कुठलाही म्हणून आपटला तो विजयाच्या धक्क्याने गेलेला आहे. तुम्हाला वारंवार सांगून आजही तुम्ही सावंतवाडीत जरा तुम्ही फिरून या. तुमचे जे व्ह्यूज वगैरे सगळे रस्त्यावर खाली लटकत आहे. त्यामुळे ह्या जो वारला आहे तो विजयाच्या धक्क्याने गेलेला आहे. त्याची जबाबदारी आहे. मेडिकल रिपोर्ट आला ना तो तुमचा मेडिकल मध्ये असं दाखवणार की ते विजयाच्या धक्क्याने गेलेला आहे. त्यांना काय वाटतं तेच समजत नाही. भाग महत्वाचा की माणूस महत्वाचा हे काहीच काम नाही त्यांना. ही तर सतत विवेकबुद्धी नसेल ना तर माणूस म्हणून जगू नका. सगळं
पंचायतमध्ये बघा किती स्वतंत्र आहेत ते. आणि आम्हाला काय वाटते नगरपालिका संपूर्ण त्या गाडीच्या गाड्याकडे ती संपूर्ण लाईन ती संपूर्ण फिरते. संध्याकाळी जाताना येताना ती मोठी गाडी लावतात. एकाच नाही एवढे सगळे मंत्री पालकमंत्री येते आणि लाईन नुसती हलते त्याला कोणी धरलं तर गेला तो हे काय त्याला काय म्हणतात बाकीच्या ठिकाणी रस्ता पाडला सगळे बाकी तर निधी येतो खाली हा निधी येत नाही मागे मॅडम काय गेला असाच गेला माहिती आहे ना ती बिल्डिंग देवळाकडे जाताना जी बिल्डिंग आहे ना तिथं मसूरकरांनी त्यांचा मुलगा आपल्या बाहेरला जाऊन चिकटून गेला आज केस चालू आहे आज त्यांच्याकडे अजूनही निकाल झाला नाहीये त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही आणि तुम्ही सांगता नुकसान भरपाई मिळणार मी कसा प्रस्ताव देणार मी कसा प्रस्ताव कुठचे प्रस्ताव देणार आज गेली 10 वर्ष झाली त्या गोष्टीला मसूरकर म्हणून त्यांचा मुलगा एक्सपायर झाला लाईटच्यामुळे आणि सगळ्या वायरी नुसत्या अशा तुमच्या लक्षात चालू आहे चुकीची माहिती देऊन त्यांना विचारून करू नका. हे आहे ते आहे सत्याचे सत्य असत्य बोलू नका. ट्रॅप होऊन काय झाला ट्रॅप काय झाला बंदच होता बंदच होतं ते काय राजू मातोडकरच्या समाधानासाठी नुकसान भरपाई ते दोगदान ह्याचा तुमच्या त्याच्यानंतर ट्रॅप सुरू झाला त्याचा रिपोर्ट येतो बरोबर तुम्ही काय करता वैद्यकीय रिपोर्ट काय येतो त्याच्यावर हो गाणं पडू ना आपल्याला इकडे आपले न्याय मिळेल त्यांच्या कुटुंबाला काय मदत होईल यासाठी आपण ओ मुसळे साहेब एवढी मोठी घटना
तहसीलदार पोटेशनसाठी थांबले वाटतं अजून. वाळू वाळू पंचनामा रेडी होऊन गेला. झाडाच्या बाहेर होतं तिसरी घटना सावंतवाडी. वारंवार आम्ही सांगितलं की घाट पूर्ण सावंतवाडीच्या झाला, आजपर्यंत त्यांची बुद्धी चाललाय. त्यामुळे ही पहिली आधी मजबूत करा, त्याच्यानंतर हे घाट पहिले घालून घ्या. कारण जुन्या बाजारात तसेच 2 मुलं गेली, उठवण्याला मुलं लागेल आणि आता हे परिस्थिती अपघात आम्ही 2 लाख रुपये होते. पंचनाम्याची नोंद वाचून नाही, नाही, दाखवा. बाई. पंचनाम्याची नोंद वाचून दाखवा ना, आम्हाला कोण दिला आहे? असेल तर रिटर्न येणार कंप्लेंट, कुठची नुकसान भरपाई मिळणार नाही. ही शासनाची मिळेल, पण कोर्टात गेलं तर कुठे चुकीचं असेल तर ती रिटर्न येणार, कंप्लेंट मिळणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला पीएम रिपोर्ट आणि पंचनामा काय केलं तर आता दाखवा. ते दाखवा, दोन्ही रिपोर्ट दाखवा, त्याचे मी आणणार नाही. दोन्ही रिपोर्ट आम्हाला सर्वांचे झाले पाहिजे. दोन्ही कोर्टात रिपोर्ट. दाखल केलं तरी ते मागे येता कामा नये. त्यांना वेगळी नुकसान भरपाई मग आम्ही ह्या पदावर असू पण त्या पदावर आम्ही नसू, असं म्हणा. नाही वेगळी. त्याच्यामुळे त्या ते PM रिपोर्ट आणि दाखवा. तुम्ही म्हणताय साहेब कुठे साहेब, 2 तास. मी बोललो, तुम्ही बोललो, हे नको आम्हाला. हो नायब तहसीलदार तुम्ही बोलले पण त्यांनी सांगितलं म्हणून मुलगी जायचं तुम्हाला. विस्तृत माहिती कुठल्या स्कीम मध्ये बसतात ते मी बघायला सांगितलं आणि त्याप्रमाणे जे काय प्रस्ताव करायला लागेल शेवटी काय मला मदत करायची. आपण व्यतिरिक्त तुम्ही काळजी करत होता, फक्त ते जर आले नसेल तर चुकीचं आहे. त्यांनी त्यांना ताबडतोब पाठवायचं. बोला बोला. मी बोलते शांत राहा. माझ्या समाजातील खेळात दुसरी 2 महिन्यापूर्वी एक उठवण्यामध्ये घटना झालेली, MSC मार्फत झालेली. आता ती दुसरी घटना आहे. मला एवढंच सांगायचं आहे की कुठलाही ठेवेदावा न करता आज माझ्या समाजाच्या वतीने किंवा हे माझे सगळे बंधू आज जमलेले आहेत, जी घटना झाली त्याच्या वतीने एवढं सांगितलं की दोन्ही युवक कर्त्या घरातील होते, गोरगरीब एकदम कुटुंबातील होते. ते पोटा पाण्यासाठी बाहेर राहत होते. जेणेकरून तुमच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून काही ना काही एक छोटीशी मदत म्हणून त्यांना एक वेळा मी हे नाही सर, पण जबाबदारी घेत नाही महावितरण. मला आता काय झालं माहितीये, मला सांगण्यात आलं की घाट पडल्यामुळे सगळ्यांना फोकस मध्ये घ्या साहेब. दुसरं सांगण्यात आलं की विजेच्या तारा नंतर कोसळल्या की विजेच्या तारा कोसळल्यामुळे झाल्या हे मला माहिती नाही. त्याची आम्ही चौकशी करू. 100% मी तुम्हाला बघा आहेत ना इथे. साहेब आता PI आहे, भाई PI आहे, शिवविच्छेदन केलं असेल ना. आम्ही तर दुःखामध्ये सहभागी आहे. परंतु काय झालेलं आहे की पंचनामा झाला आणि
पंचनामा झाला तर कुठल्या स्कीममध्ये कुठल्या स्कीममधून त्याला मदत केली? साहेब पंचनामा कशा प्रकारे झाला ते जे कुठचाही मतभेद न करता माझ्या दोन्ही कुटुंबाला मी आर्थिक मदत मिळवून दिलेली ती समोरची आपल्याकडे अपेक्षा करते. मुख्यमंत्री सहायता निधीतून द्या ना 5-5 लाख आमदार नाहीये. कणकवलीतून आमदार शिंदेगड कोण असा शिंदेगड आहे कोण होता चलवादी आता तुम्हाला चलवाडी हो दीपक भाई पीएम रिपोर्ट आणि पंचनामा काय केलं ते काढा. यायला बोलवा विचारा ना बोलवा त्यांना. यायला विचारा झाला आहे तो 11 वाजता पण ते त्याला काय नेमका झाला म्हणजे त्याच्यावर सांगतात ना ते नोंद आहे का दाट पडला असं पोलीस ऑफिसरला विचारा पंचनामा काय केलं तो आम्हाला आम्ही गेलो पाठवलं पंचनाम्यावर समिती अवलंबून आहे. आज पहिल्यानंतर त्याच्यामुळे झालाय प्रॉब्लेम. स्कीम आहे ना त्याप्रमाणे 2 लाख रुपये बाई दार कुणाचा आहे? हा विषय आहे. दार कुणाचा आहे? कागद नसलं की ते भेटत दार कुणाचा आहे? दार कुणाचा आहे? त्याचा विचार केला पाहिजे. नंतर बोलला साहेब म्हणून आताच कधी बोलू शकतो साहेब पुढे होत नाही हे माझा इलेक्ट्रिक शॉक पॉलिट्रॉमामुळे होऊ शकतो. पाटील साहेब झाड कुणाचा याचा विचार केलाय का? झाड कुणाचं मालकीचं नगरपालिकेच्या मालकीचं आहे की त्यांच्या मालकीचं? इथून सुरुवात होईल. तुम्ही नाही जास्त बडबड नव्हते मदत कशी येतं ती बघा ते एक लक्षात त्यांची बॉडी ताब्यात घेऊया बरेच लक्षात परंतु मी मुख्यमंत्री तुला काही मदत द्यायला सांगतो आणि व्यक्तिगत मदत तुमचा आधार आहे त्याचं दुःख काय पैशाने तुम्ही होऊ शकत म्हणून आपण ही स्थिती घेऊ. आता तुम्ही हो पाटील साहेब हो पाटील साहेब हो पाटील साहेब हो पाटील साहेब इकडे तुम्ही कुटुंबातले कागद नाही हे नाही म्हणून ते मदत पण पुन्हा जाता का म्हणे अशी काहीतरी मिळू शकतो. दुसरा मुलगा होता तो झाडाखाली नाही होता त्या सगळ्याच झाडाची तोडपणे केली पाहिजे कारण अनेक झाडं ही तोडकाम नसल्यामुळे आणि रस्त्यावर आल्यामुळे MSCBच्या लाईन LT लाईन या लाईनमुळे आल्यामुळे अनेक ठिकाणी असे अपघात वारंवार होत असतात आणि दरवर्षी आपण बघितलं की 4-5 मृत्युमुखी हे सामान्य जनता हाकनाक या MSCBच्या
या लाईट कटिंगमुळे नसल्यामुळे या ठिकाणी होत असतात आणि त्यामुळे MSCBला खरं तर आम्ही DPDCमध्ये वारंवार या संदर्भात आवाज उठवत असतो की DPDCने वेगळा निधी दिला आहे, DPDCने गाडी पण दिली आहे त्यांना झाडं तोडण्यासाठी, परंतु काही झाडं तोडत नाही आणि काही ठिकाणी मोस्टली अडचणी असतात आणि त्यामुळे या सगळ्या अडचणी एकत्र येऊन या झाडं लवकरात लवकर तोडली पाहिजे यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत आणि ह्या लोकांना जास्तीत जास्त मदत देण्याचा आणि आमच्यामार्फत मदत देण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी निश्चित करणार आहोत. बोर्ड आला त्याप्रमाणे दोघांचे हेड इंजुरी झाली आणि डोक्यावर झाड पडल्यामुळे हे झालेलं आहे आणि तरी पण MSCBला सगळ्या त्यांच्या ज्या गार्ड्स असतात ती गार्ड्स लावून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि कुटुंबाला सुद्धा आम्ही मदत करतो. व्यक्तिगत मदत 2 दिवसात त्यांना पोहोचेल आणि शासकीय मदत आहे ती लवकरात लवकर मिळण्याच्या संदर्भात आवश्यक त्या सूचना दिल्या जातील. झालेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही सुद्धा आमच्याकडे असलेले सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. केवळ पैसे मिळाल्यामुळे दुःख दूर होत नाही. कुटुंबाला दिलासा दिला पाहिजे कारण ते तरुण मुलं आहेत. तरी मी आता बरोबर आलेले सरपंच आणि सगळ्यांना सांगितलं आहे तुम्ही त्यांना भेटा, त्यांना दुःखातून दिलासा देण्याचा प्रयत्न करा. 2 दिवसामध्ये मदत त्यांच्याकडे व्यक्तिगत मदत त्यांना पोहोचेलच, परंतु शासकीय मदतसुद्धा योग्य ती पोहोचण्याच्या बाबतीत आम्ही काळजी घेऊ आणि अशी धोकेदायक झाडं असतील तर त्याचा सर्वे करायला सांगितला आहे आणि तो सर्वे झाल्यानंतर त्यांना जर काही कुठे तोडायला वगैरे लागले तर तोडली त्याची चौकशी करायला लावतो. कसं आहे हा प्रसंग वेगळा आहे त्याच्यामुळे आपण सांगितलेलं योग्य सूचना आहे त्याची अंमलबजावणी केली. एक आता प्रेसमध्ये एक दुसरं सांगितलं की एक बातमी आलेली आहे की 581 शाळा बंद होणार, एकही शाळा बंद होणार नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कणकवली विधानसभा मतदारसंघातील प्राथमिक आरोग्य केंद्र पडेल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र उंबर्डे केंद्रासाठी जिल्हा नियोजन निधीमधून मंजूर झालेल्या रुग्णवाहिकेचं आमदार नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. जिल्हा नियोजन 2022-23च्या निधीतून वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे आणि देवगड तालुक्यातील पडेल या प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी रुग्णवाहिका मंजूर करण्यात आल्या होत्या. या दोन्ही रुग्णवाहिकेंचं जिल्हाधिकारी किशोर तावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, सामान्य प्रशासनाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी किशोर काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सईद हुरी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदेश कांबळे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत कणकवली देवगड मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ पाडून याचं लोकार्पण झालं. या दोन्ही रुग्णवाहिका आजपासून रुग्णसेवेसाठी आरोग्य यंत्रणेत दाखल झाल्या. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा.
मुंबई गोवा महामार्गालगत नांदगाव इथं सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट यार्ड उभं करून जिल्ह्यातील शेतकरी, आंबा, काजू, बागायतदार, मच्छीमार या घटकांसाठी उभं करण्याचा निर्णय झालाय. वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दलालांच्या तावडीतून जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी नांदगाव येथील मार्केट यार्ड जिल्ह्यातील उत्पादित शेतकऱ्यांचा आधार बनेल, अशी माहिती आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावराणे आदी उपस्थित होते. आज जी सिंधुदुर्ग कलेक्टर, जिल्हाधिकाऱ्यांची DDR आणि जिल्हा परिषदचे CO यांच्या सगळ्यांची बैठक जो वेळ मी आज सकाळी मागितली होती आणि त्यानुसार माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन सन्मान्य मनीषजी दळवी, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमॅन तुळशीदास रावराणेजी आणि माझे अन्य सहकारी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून एका महत्त्वाच्या विषयासंदर्भात आत्ताच आढावा बैठक आम्ही घेतली. गेल्या अधिवेशनामध्ये मी अब्दुल सत्तारजी पणन मंत्री यांना जे आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची, आंबा उत्पादकांची, काजू उत्पादकांची वर्षानुवर्षाची जी महत्त्वाची मागणी होती आणि ज्याची बद्दलची चर्चा आणि चिंता आपण दरवर्षी आपण सगळेजण जिल्हावासिया म्हणून करतो. APMCकडे जाणारा आपला जो माल आहे, आंबा असेल, काजू असेल, तो विविध जे आपल्या फळं आहेत, फ्री आहे, आणि APMC मार्केटमध्ये मिळणारा दर असो, कधीकधी काही जणांकडून मिळणारी वागणूक असो, या सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या जिल्ह्यातले शेतकरी नेहमीच चिंतेत असायचे. आमच्या सगळ्यांकडे येऊन त्या पद्धतीची चिंता व्यक्त करायचे. मग मी जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाणजी आणि केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेबांशी बोलल्यानंतर, मार्गदर्शन घेतल्यानंतर पणन मंत्र्याकडे जाऊन मी माझं निवेदन सादर केलं की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नांदगाव या भागामध्ये, कणकवली तालुक्यामध्ये नांदगाव गाव आहे, हायवे लगत गाव आहे, तिथे आम्हाला मार्केट यार्ड द्यावं महाराष्ट्र सरकारने, अशी मागणी मी पणन मंत्र्यांकडे केली. आणि 1 महिन्यातच त्या सगळ्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्याच्या कार्यालयातून जाऊन आज आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेला आहे. त्या संबंधित DDR यांच्याकडून मार्गदर्शन पण मागितलेलं आहे आणि अतिशय गतिमान पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपला हक्काचं एक मार्केट यार्ड आणि APMCचा एक पर्याय म्हणून हे एका महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलेलं आहे. जवळपास 10 एकरची जमीन ही या मार्केट यार्डसाठी आपल्याला लागणार आहे आणि त्याबद्दल सन्मान्य जिल्हाधिकारीजीने अतिशय सकारात्मक पद्धतीने त्या पूर्ण भागामध्ये कुठे कुठे आपण ती जमीन संपादित करू शकतो ह्याबद्दलचं मार्गदर्शन आपल्या खात्याकडे त्यांनी मागितलेलं आहे. ते काही दिवसामध्ये येईल. नांदगाव निवडण्याचं कारण ह्याच्या मागचं असं आहे की देवगड असो किंवा हायवे लगतचं गाव असो, त्याचबरोबर तिथे मालगाडीची पण सगळी तरतूद आता तिथेच आपल्याला झाले असल्यामुळे, मनीषजींच्या प्रयत्नामुळे आता
सगळ्या अँगलनी नांदगाव हे अतिशय उपयुक्त आपल्याला ते ठिकाण आपल्यासाठी आहे मार्केट यार्डसाठी, आणि म्हणून नांदगाववर आम्ही सगळ्या जणांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. लवकरच DDR आणि आमचे कलेक्टर आम्हाला योग्य ते मार्गदर्शन पुढच्या टप्प्यापर्यंत करतील. लागणारा जो निधी आहे तो तिथे कसा उभा करावा त्याहीबद्दल आमची आज बैठकीमध्ये चर्चा झाली, आणि त्याचेही आम्ही 1 ते 2 पर्याय आम्ही काढलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून आमच्या कोकणातला सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांसाठी हा एक क्रांतिकारी निर्णय ठरणार आहे. कारण का दरवर्षी अगर आपण ऐकतच असाल, कधी आपणही छापता, आपण ही माहिती दाखवता, बातमी दाखवता की APMCमध्ये आपल्या आंब्याला एवढा दर मिळाला, आपल्या आंब्यावर अन्याय झाला, पाहिजे तसा दर आपल्या शेतकऱ्यांना भेटत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये थांबल्या पाहिजे, कोकणामध्ये थांबल्या पाहिजे, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार मिळाला पाहिजे. म्हणूनच हे पावलं आम्ही उचलायला सुरू केलेली आहेत. मला विश्वास आहे लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये याबद्दलची पुढचं पाऊल टाकलं जाईल, आणि लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं असं मार्केट यार्ड शेतकऱ्यांसाठी तयार होईल, एवढा ठाम विश्वास माझा आहे. जिल्ह्यातल्या मार्केट यार्डसाठी मागच्या अनेक वर्षांपासून मागणी होती आणि अनेक वर्षांपासून प्रयत्न चाललेले होते, परंतु नांदगाव इथे हे मार्केट यार्ड आत्ता जे आपण प्रस्तावित करतो आहोत, आणि त्याच्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया आणि जमीन खरेदीची प्रक्रिया किंवा खरेदीची प्रक्रिया दोघांपैकी एक कुठलीही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून ते झाल्यानंतर पणन विभागामार्फत त्या ठिकाणी मार्केट यार्डची पूर्ण उभारणी, सिंधुदुर्ग जिल्हा बाजार समितीची स्वतःची अशी उभारणी होईल, आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या सगळ्याच शेती उत्पादित मालाला भविष्यामध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध होईल, आणि इथल्या जिल्ह्यातला माल हा याच जिल्ह्यामध्ये विक्री केला जाईल, आणि त्यामुळे शेतकऱ्याला माल हा त्याच्या डोळ्यात देखत विक्री केला जाईल, आणि ती पारदर्शकता भविष्यामध्ये उपलब्ध होईल, आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या दृष्टीने उज्ज्वल भवितव्य यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये तयार होईल. बाजार समितीला आजच्या म्हणजे 23 वर्षानंतर राणेसाहेबांनी म्हणजे नितेश राणेसाहेबांनी अतिशय मोठं पाऊल उचललेलं आहे, ते म्हणजे मार्केट यार्ड. कारण 23 वर्ष झाली ह्या बाजार समितीला, आणि मार्केट यार्ड नसल्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांचा माल बाजारात म्हणजे मार्केटमध्ये आणता येत नाही, आणि त्याला जो भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो मिळत नाही. कारण लोक शेताच्या बांधावर जातात आणि माल उचलतात, तो कवडी मोलाने घेतात. तो बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये आल्यानंतर ते तसं करता येणार नाही, आणि हे पाऊल आमच्या मोठे साहेबांनी सुद्धा मला ह्यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही आणि नांदगावलाच का घ्या, हे माझ्यानंतर साहेबांनी सांगितलेली संकल्पना लक्षात आली. तर नांदगाव हे स्टेशन, रेल्वे स्टेशन, जर एक्सपोर्ट सगळे आंबा आणि काजू आणि इतर सगळे आपल्याकडे जे माल आहे, मासे पण आहेत, आणि हे एक्सपोर्ट होणारे सगळे, आणि जर एक्सपोर्ट झाले तर त्याचं मार्केट आणि लोकांना त्याचा भाव चांगल्या प्रकारे मिळेल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या आमदार साहेबांनी आणि माननीय नारायण राणे साहेबांनी आज मोठं पाऊल उचलल्याने ते 100% होईल असं आमच्या बाजार समितीच्या संचालकांना सुद्धा अतिशय आत्मविश्वास आहे, आणि ते होणार हे 100% आम्ही शेतकऱ्यांना, उत्पादित शेतकऱ्यांनासुद्धा आज साहेबांच्या याच्यातून आव्हान करतो की हे साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या पालकमंत्री असतील, आमचे राणेसाहेब असतील, आणि इतर आमचे इथले स्थानिक हे बँक आमचे अध्यक्ष मनीष दळवे, कारण शेवटी आज साहेबांच्या ते हे म्हणजे त्यांच्या हातात आहे, ते सहकार्यसुद्धा आपल्याला करतील, आणि आपली बाजार समिती चांगल्या प्रकारे उभी राहील, आणि त्याचा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना होईल. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.
शांत टिप्या, रिफ्रेश व्हा. कोकणी माणूस जगाच्या पाठीवर कुठेही असू द्या, गणेश चतुर्थीत गाव गाठतोच. मात्र आता जगभरात गणरायाचं पूजन होत असल्याचं पाहायला मिळत आहे. असाच उत्साह अमेरिकेतही पाहायला मिळाला. अगदी पर्यावरणपूरक मूर्तीचं पूजन करत पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला जातोय. पाहुयात अमेरिकेत कुठे केली जाते गणरायाची आराधना. नमस्कार, मी दत्तात्रय बाबासाहेब नाईकवाडे, मूळ वाघोली पुणे येथील आहे. नोकरीनिमित्त सध्या अमेरिकेतील मिनेसोटा या राज्यात आहे. येथेही भारताप्रमाणेच गणेशोत्सव साजरा होतो. त्याचं स्वरूप काहीसं वेगळं आहे. येथे पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या मूर्ती मिळतात. त्या पाण्यात विरघळतात देखील. बहुतांशी पर्यावरणपूरक मूर्तीच येथे आपल्याला पाहावयास मिळतात. सार्वजनिक मराठी असोसिएशन ऑफ मिनेसोटा यांचा सार्वजनिक गणपती उत्सव येथील हिंदू मंदिरात साजरा केला जातो. घरोघरीही अनेक जण गणपती गौरी यांचं प्राणप्रतिष्ठापना करतात आणि छान उत्सव साजरा होतो. यावर्षी मी गणपतीची मूर्ती घरी बनवली आहे. गणपतीची मूर्ती येथे विसर्जित करताना सार्वजनिक जलाशय आणि नदी यात विसर्जित करण्यास मज्जाव आहे. तुमचं वैयक्तिक तलाव कुंड असेल तेथे तुम्ही गणपतीची मूर्ती विसर्जित करू शकता. ढोल ताशा या गजरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मिरवणुकीचे विसर्जन कालच संपूर्ण झाले. जय श्रीराम, जय गणेश. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. त्यांची वेळच बनून आली काळ. सिंधुदुर्गात उभं राहतंय मार्केट यार्ड आणि अमेरिकेतही चतुर्थीचा उत्साह. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.